तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी। काही दिवसांपूर्वी शिवसेना पदाधिकारी आणि राष्ट्रवादी पदाधिकारी यांच्याकडे माननीय आमदार चंद्रकांत पाटील यांच्याबद्दल आक्षेपार्ह पोस्ट टाकल्याबद्दल वाद निर्माण झाला होता। या वादाचे पर्यवसान दोघा पदाधिकारी विरोधात भारतीय दंडविधान कलम 354 अंतर्गत गुन्हे दाखल झाले होते। परंतु या प्रकरणात प्रशासनाने शिवसेनेचे विधानसभा क्षेत्र प्रमुख सुनील पाटील आणि ईश्वर हटकर या दोघांना अटक केली होती। परंतु राष्ट्रवादीचे पदाधिकारी शिवराज पाटील यांना अद्यापपर्यंत अटक झालेली नाही। त्यांच्या विरोधात शिवसेना, युवा सेना आणि महिला आघाडी आक्रमक झाले असून दोघांविरोधात समान कलमांतर्गत गुन्हे दाखल असून सुद्धा असा दुजाभाव का केला जात आहे? शिवराज पाटील यांना अटक करावी, तसेच राष्ट्रवादीच्या रोहिणी खडसे यांना अटक करण्यात यावी यासाठी शिवसेना कार्यालय ते पोलीस स्टेशन पर्यंत हजारो शिवसैनिक सामील झाले होते। मोर्चानंतर ठिय्या आंदोलन सुद्धा करण्यात आले। त्यावेळी पोलीस उपनिरीक्षक शेवाळे यांना लेखी निवेदन देण्यात आले। रोहिणीताई खडसे यांनी आमदारांना चोप देऊ अशी भाषा वापरल्यामुळे राष्ट्रवादीचे नेते रोहिणी खडसे यांना अटक करा, शिवराज पाटील यांना अटक करा अशा घोषणा देण्यात आल्या। यामध्ये शिवसेना तालुका प्रमुख छोटू भोई, उपतालुका प्रमुख प्रफुल्ल पाटील, युवासेना उपजिल्हा प्रमुख पवन सोनवणे, महिला आघाडी तालुका प्रमुख सरिता कोळी यांच्या नेतृत्वात मोर्चा काढून ठिय्या आंदोलन करण्यात आले। यावेळी पंकज राणे, आकाश साबधरे, दीपक खुळे, निलेश घुले, पप्पू मराठे, संतोष मराठे, शकू जमादार, अफसर खान, जाफर अली, सर्व पदाधिकारी आणि असंख्य शिवसैनिक उपस्थित होते। शिवराज भाऊ आहे, त्यांना अटक करा, नाही तर आम्ही इथं ठिय्या आंदोलन करतो। या महिलेवर अन्याय झाला त्याचं कोण उदाहर करणार? या महिलेवर अन्याय झाला हे सुनील पाटीलच्या घरचे विशेष आहे। ते यांच्या घरात जाऊन यांचे कपडे उधारे काढले, त्यांना शिवराज पाटील तरी तो फुल्या आठ दहा लोक होते, ते आतमध्ये घुसलेले, माझ्या मुली झोपलेल्या होते, मला तो उधार द्यायला लागले, माझी गाठी पण तोडली मग, आणि शिव्या देत होते, काही शिव्या देत होत्या, कुणी घरात माझ्या बेटीला पण हे करलेलं आहे, मारलेलं आहे, हे मुलं हॉटला टिकले माझ्या घरी येऊन मला मार भाऊंचे माणसं आली किंवा आमच्यावर हे करताय जबरदस्ती, हे सर्व तुम्ही सांगून काहीच फायदा नाही। मुक्ताईनगर शहराची असो किंवा मुक्ताईनगर तालुक्याचा विषय असो, मागच्या वेळेस आमदारकीच्या वेळेस भाऊंनी प्रचाराच्या अगोदर लोकांना सर्वांना सांगितलं होतं, तिथे पूर्ण तालुक्याचे लोक आलेले होते का बा समोर एक महिला आहे, त्यांना तुम्ही प्रचाराच्या वेळेस व्यवस्थित बोला, व्यवस्थित प्रचार करा, कारण समोर एक लेडीज आहे म्हणून सर्व तालुक्याच्या लोकांना माहिती आहे की भाऊंच काय असं बा, तर तुम्ही असं म्हणजे भाऊंबद्दल असं चुकीचं वक्तव्य करून काही फायदा नाही आहे, भाऊंना सगळं माहिती आहे, लोकांना सगळं माहिती आहे। स्वतःला सावित्रीची लेख समजदारी बाई, स्वतः मांडे ठोक, हे काही सावित्रीची लेख आहे? शिक्षणासाठी त्यांनी दगड माती सेन अंगावर घेतली, त्यांनी घेतलं का? जमाईने सारखे महिला अंगावर जातात, तिला हसल्या त्या ताई, हे चुकीचं आहे, ती पण एक महिलाच आहे ना। रोहिणी खडच्या बद्दल दिलाय, त्यांना सांगला का आम्ही आमदार साहेबांना घरात जाऊन सोप देऊ म्हणून आम्ही या साहेबांना निवेदन दिलं आहे, आणि 354 गुन्हा दोघांवर दाखल झाला आहे। मग दोघांवर झाला तर एकाला का मोकाट फिरू देता, दोघांना पण जमा करायला पाहिजे ना, आणि ते आम्हाला धमकी देता की आम्ही आमदार साहेबांना घरात जाऊन सोप देऊ, तर आम्ही बी शिवसेनेच्या नर नागिनी असे आहे की त्यांना आम्हाला सांगावं की कोण्या ठिकाणी यावं, आम्ही लढायला तयार आहे, आम्ही शिवसैनिक असे आहे, अगोदर कोणाच्या वाटी जात नाही, गेलं तर त्यांना सोडणार नाही। माझ्या घरी आले होते, आम्ही झोपलेले होते इथल्या दोऱ्यात दरवाजा धोक्यात, बाहेर आले तर माझ्या मम्मीला धकलून दिलं, आम्ही साडी पण आणि पोट पण तोडून टाकली, मला पण धकलून गेलं होतं। कोण लोक आहे बेटा तू ओळखू शकते त्यांना? नाही, त्यांनी मास्क घातला होता, ते डोळे दिसत होते। सर भाऊ शिवराज पाटील आणि अजय जैन होते। किती वाजेचा विषय बेटा हा? 9:30-10 माननीय आमचे आमदार साहेब माननीय चंद्रकांत भाऊ पाटील यांच्या विरोधात जे पक्षाचे राष्ट्रवादी पक्षाचे पदाधिकारी जे नेते जे बोलले आहेत ते एकदम चुकीचं वक्तव्य केलेलं आहे, त्याचा आम्ही निषेध म्हणून इथे बसलेलो आहे, आणि जोपर्यंत त्या गुन्हेगाराला अटक होत नाही, अटक झाली पाहिजे, त्यासाठी आम्ही इथे ठिय्या आंदोलन केलेलं आहे। आणि ते जे सांगतात
की दादागिरी शिवसेनेची चालली आहे इथे असं चालू आहे जिथे धीर चालू आहे तर त्यांना पटवून पहा की सर्व धंदे दोन नंबरचे धंदे असो दादागिरी असो हे त्यांचीच आहे। आज एक एवढे मोठे लोकप्रतिनिधी विधानसभेचे लोकप्रतिनिधींच्या विरोधात ते जर का असं चोप द्यायची भाषा वापरता येत आहे तर दादागिरीची भाषा कोण वापरते? शिवसेना वापरते की ते नेते वापरते राष्ट्रवादीची? एवढंच आमचं म्हणणं आहे आणि लवकरात लवकर कारवाई झाली पाहिजे आम्ही त्यांचा नेहमी निषेध करत आहोत। आपले कोणाला अटक झाली पाहिजे अशी मागणी जे माननीय आमदार चंद्रकांत भाऊ पाटील यांच्या विरोधात जे चुकीचं वक्तव्य केलं त्यांनाही अटक झाली पाहिजे त्यांच्याबरोबरही कारवाई झाली पाहिजे आणि जे प्रकार झाला दोन तीन दिवसात ते शिवराज पाटील ते दिनदहाडे चौकात आणि गल्ली बोळात फिरत आहे लोकांच्या समोर येत आहे आणि लोकांचं वातावरण शहराचं वातावरण खराब करण्याचा प्रयत्न करत आहे त्यांना अटक झाली पाहिजे। जो हे परवा दिवशी झाला प्रकार मुक्ताईनगरमध्ये ते प्रकार चुकीचा आहे। कसं आहे की आमचे माणसं त्याच्या घरी गेलेले नाही जे आरोप लावलेले तर तो सर्व खोटे आहे। हे रोहिणी खर्चे म्हणताय की बाबा बाईला हात धरून बोलला हे केला ते केलं ते काहीच नाही आता बरोबर आहे। आता आम्ही जे करताय आमच्या भाऊचा असा विषय आहे की जे कॉलेजमध्ये पोरी जाताना ते सगळ्या महिला कॉलेजमध्ये जातात तरी आम्ही कार्यक्रम घेतात किंवा बस स्टँडवर छेडखाण करत होते पोरी ते कार्यक्रम रक्षाबंधनाचा कार्यक्रम भाऊने कॉलेजमध्ये घेतला आणि सर्वांना सांगून दिला तू तिकडे की भाऊ हे सर्व आपल्या बहिणी आहे याचा रक्षा करणं आपला कर्तव्य आहे। तुम्ही कसं काय बोलू शकता मा कसं काय गुंडे म्हणता की गुंडे आहे अमुक आहे हे सर्व चुकीचं आहे आणि हे महिलाचा हात पकडला हे शिवसेनामध्ये नाही आहे। शिवसेना कधीही महिलाचा सन्मान करते आणि महिलाचा सन्मानमध्ये शिवसेनेचे कार्यकर्ता आणि शिवसेनेचे नेते ते त्यांच्या पाठीशी उभे राहतात प्रत्येक वेळी आणि हे जे म्हणताय की बाबा 30 वर्ष काय केलं 30 वर्ष तुम्ही ना गुंडा राज केला तुम्ही ना विकास नावाचं काम केलेलं नाही आता आमचे आमदार जे विकास करताय ते त्यांना धरण होते किंवा एवढा विकास का केला 70 कोटी रुपये हे आमदाराला आणला आणि तालुक्यामध्ये खर्च केलेला आहे तुम्ही जावा 30 वर्षामध्ये 30 लाख रुपये 30 करोड रुपये खर्च केले का तुम्ही आहे आमदाराला महाराजी धमकी देत आहे चांगला काम करणारा माणूस चांगला आमदार माणूस सर्वांना घेऊन चालणारा माणूस सर्व समाजाला घेऊन चालणारा माणूस सर्वांना सपोर्ट करणारा माणूस तुम्ही त्याला म्हणता की 4 दिवसाशिवाय राहणार नाही तुम्ही जर त्याला तुम्ही झाडा चुकवता आम्ही त्याचा निषेध करतो आणि आम्ही बी तुम्हाला झाडा चुकव करायला राहणार नाही। आरोपीला अटक का करत नाही? नाही नाही निवडून आले असता ते नक्की त्यांना अटक केलं असतं आणि जसे काय ते मिळून येणार जर गुन्ह्यात त्यांना अटक करून आरोपी आहे शिवराज पाटील म्हणून तो समोर तिथे हजर होता आणि तो फिरत होता आमच्या समोर मी शिवाळे साहेबाला सांगितलं की साहेब याला अटक करा तो तिथे तो निघून गेला आणि आजही तो इकडे तिकडे फिरतोय आणि पोलीस प्रशासन गप बसलेला आहे जेव्हापर्यंत त्याचा अटक होणार नाही तेव्हापर्यंत शिवसेना ह्या प्रकारचं आंदोलन चालू ठेवणार आहे। तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी।